प्रियोळचो आमदार गोविंद गावडेक मंत्रिमंडळांतल्यान डच्चू दिल्या उपरांत सभापती रमेश तवडकाराचो प्रियोळांत वावर वाडला। ह्यान पयलीं प्रियोळांत जायत्या लोकांक तवडकारान श्रमदान मोहिमे खाला घरां बांदून दिल्यात। तशेंच ह्यान फुडें आनीकय गरजूंक घरां बांदून दितले अशें तांणी सांगलां। प्रियोळ मतदारसंघात बेगीनच सुमार 1000 लोकांचो मेळावो घडोवन हाडटले अशें आश्वासन सभापती रमेश तवडकारान दिलें। श्रमदानाची कमी करतात 12 ग्रामे आम्ही बांधतो सगळे बांधून दिले आहे आणि सर घराला फुडल्या तुमचे 15-20 दिवसांनी म्हणजे तुमचे सगळे तयार करत आहेत या भागात किंवा भागात सुद्धा म्हणजे आम्ही गावचे गावपट मनीस पण अशा सगळ्या पुढे वाटतं की आम्ही जर 12 बांधला असता तुम्ही सगळ्यांनी जर सपोर्ट असत आहेत की जर आणि 20 कमी आणि 50 बाकी आम्हाला काही प्रयत्न आमच्या प्रियोळ गावामध्ये जो दीड दुबळो तो सहाय्यक असा आमचा गाव होता। या सगळ्या गावाची काळजी कोण घेतली आम्ही सगळे घेतले समोर आम्ही की प्रियोळ गावातल्या साधारणचे 1000 कार्यकर्त्यांचे संमेलन बजावले आहे। 1000 कार्यकर्त्यांचे संमेलन आणि 1000 कार्यकर्त्यांच्या गावाचे आणि 20 गावी बजावले आहे। आम्ही फक्त दीन दुबळ्या गरीब लोकांची सेवा केली आणि आम्ही वडवल्या आमचा भावा काम केली आणि आम्ही प्रियोळ गावामध्ये म्हणजे एक समृद्ध अशा म्हणजे सुखी समाधानी म्हणजे सुखी इंडेक्स होता। 4 लोक जर दुःखी असतात आणि आम्ही सुखी म्हणून मिळत असत त्याला त्यामुळे आमचं या भागात तो सुखी इंडेक्स आम्ही डेव्हलप करतोय त्याला आम्ही सगळे दीन दुबळ्या लोकांना त्याच्या आयडेंटिफाय करूया आणि त्या सगळ्या आम्ही मदत करतो अशा सांगेल। आज सभापती लोक फक्त संपूर्ण गोवा मंत्री म्हणून लोक मानतात पण त्याचा उपयोग समाजाच्या हितासाठी कसं करू येता या दृष्टीने आमदार करतात। त्यामुळे कोण किती म्हणून आमचं काय प्रॉब्लेम आम्ही जर सत्याचं असं जायचं नाही। गोमंतक टीव्ही खातीर रिपोर्टर स्वप्नेश चारी।